नमस्कार मंडळी, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला सगळं असं माशांचा बेत घेऊन आलेले आहे। मस्त असं मालवणी स्टाईलमध्ये केलेलं आहे। तर आज मी तुम्हाला मासे जे मी करून दाखवणार आहे, तर मी असे बोंबील फ्राय करणार आहे। त्याच्याबरोबर हे छोटे ते तारलीचे घेतले, त्याचं मी तिटलं करणार आहे। आणि हा आहे सरंगा मासा। याला म्हणजे पापलेटचा एक प्रकार असतो किंवा तुम्ही मुंबईच्या ठिकाणी याला हलवा बोललं जातं। तर ह्याची मी कढीसुद्धा करणार आहे आणि ह्याला फ्रायसुद्धा करणार आहे। तर हे मासे जे असतात ना, तर धुवायच्या आधीच ना आपण मीठ लावून ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला ते धुवायचे। तर 10-15 मिनिटांना मीठ लावून ठेवायचं, 10-15 मिनिटं, आणि त्याच्यानंतर हे मासे धुवून घ्यायचे। तर याला मीठ सगळ्या मी माशांना आधी लावून घेते आणि मग पुढे मी तुम्हाला दाखवते की मी रेसिपी कशा बनवल्या आहेत त्या। तर त्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे, माझा ना पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघायला पाहिजे। आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना, तर तुम्ही सबस्क्राईब करायला जरासुद्धा विसरू नका। नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला लाईक करायला पण विसरू नका। तर चला पाहू मी ह्या रेसिपी कशा केल्या। तर असं खोबऱ्याचं वाटण करून टाकतो। आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं मिक्सरचं भांडं। हे असं बेटकी मिरची आणि धने हे भिजत ठेवायचे आणि नंतर ते वाटून घ्यायचे, म्हणजे भरडून घ्यायचे। आता ह्याच्यामध्ये ना आपण हिरव्या मिरच्या पण घालू शकता, पण माझ्याकडे ह्या लाल कोवळ्या मिरच्या होत्या तर मी त्या घातलेल्या आहेत। तर ह्या मी 3 लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि ह्याची देठं काढून टाकून द्यायचे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला त्रिफळं घालायची। त्रिफळं मी 10-12 त्रिफळं घेतली, ती धुवून घ्यायची आणि मग ती सगळे मिक्सरला आपण हे वाटून घ्यायचं। आता खोबरं घालायचं आपण, कोथिंबीर, एक कांदा घातलेला आहे, 4-5 लसूणच्या पाकळ्या घालायच्या आणि एक टोमॅटो घालायचा आहे। आणि हे सगळं आपल्याला ना मिक्सरमधून चांगलं असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला। तर आता मी तुम्हाला दाखवते। थोडंसं आपण पाणी घालायचं, पण आधी जरा भरडून घ्यायचं, नंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं। आता हे वाटण एकदम बारीक असं वाटायचं आहे। आता हे वाटण तयार आहे बघा, मस्त असं हे रंगसुद्धा सुंदर आलेला आहे। तर आता मी चुलीवर मातीचं एक भांडं ठेवलेलं आहे, गरम करून घेतलं आहे। त्याच्यामध्ये 1-1.5 चमचा तेल घालायचं आहे आणि छोटासा बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि व्यवस्थित हा परतून घ्यायचा आहे। आता आपण ह्याच्यामध्ये घालायचं आहे हे मच्छीचं जे वाटण केलेलं आहे ते घालायचं आहे। हे वाटण मी थोडं घातलेलं आहे आणि थोडंसं मी ठेवणार आहे, कारण मला तारली माशांचं असं आंबट तिखट तिटलं पण करायचं आहे। वाटण घेणार आहे। आता हे मच्छीचं वाटण घालायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे। भाऊ मच्छीची कढी बनवते बळा, बुडबुडे यायला लागलेले आहेत। आता आपण ह्याच्यात ना पाणी घालायचं आहे। तर मी तुम्हाला दाखवते, हे असं पाणी घालून घ्यायचं। हे बघा, आपल्याला आमटी किती पातळ पाहिजे ना, त्या हिशोबात आपण ह्याच्यात पाणी घालायचं। हे बघा, तर ही आता कढ येऊन द्यायची आमटीला आणि मग आपण ह्याच्यात मासे सोडायचे। आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्यात आपल्याला। तर 2 मी अशा हिरव्या मिरच्या घातलेल्या। आग वगैरे बघा चांगली पेटलेली आहे। सोलं घालते, कोकम, झालेलं बघा। चव बघायची।
मीठ घालायचं चवीनुसार, मीठ घालून घ्यायचं चवीनुसार आपण ह्याच्यात. तर हे बघा, हेच आहे सरंग्याचे जे होते रे ते घालते. हो घालते, सगळं घालते, तुला पाहिजे ना. तर हे सगळे मी घातलेले आहे आणि हे सगळे मी भाजायला ठेवले. हो बिना रवा लावून पाहिजे. हो करूया. आता थोडीशी कोथिंबीर घालायची आणि झाकण लावून आपण याला चांगलं असं कड आणून द्यायचं आहे आमटीला. आणि चांगली ही आमटी 5 मिनिटं अशी उकळून घ्यायची आहे. जास्त उकळायची नाही, नाहीतर मासे मेन होऊ शकतात. तर तयार आहे मस्त अशी सरंग्या माशाची कढी. आता आपण दुसरं असं एक छोटंसं मातीचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचाच तेल घालायचं, जास्त घालायचं नाही. हे आपण ना आंबट तिखट असं तिखलं करणार आहे. माशाचं म्हणजे काटेरी मासे असतात त्याचं करणार आहे. आता त्याच्यामध्ये ते बघाशी वाटण ठेवलं होतं, मी एक वाटीभरच ते वाटण आहे ते मग मी ते घातलेलं आहे. आता हे वाटण काही परतायचं वगैरे नाही, तुम्हाला मी दाखवते. आता ह्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी अशा उभ्या चिरून टाकलेल्या आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. आणि हे तारली मासे जे काटेरी बोलते ते छोटे छोटे असतात, याचं तिटलं खूप छान लागतं. आता हे घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला त्रिफळा घालायचे. त्रिफळा मी 4-5 त्रिफळा घातलेले आणि सोलं घालायची. सोलं म्हणजे कोकम. तर मी हे 7-8 कोकम घातलेले. तर ह्याच्यांना मस्त असं आंबट तिखट असं हे तिटलं तयार होतं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. आपल्याला हे सुकं असं करायचं आहे, मीडियम थपथपीत असं, जास्त असं पातळ करायचं नाही. ह्याच्यात आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला ह्याला चांगलं असं 5-10 मिनटं कड आणून द्यायचं आहे. मस्त असे हे शिजले जातात मासे आणि खूप सुंदर लागतात. आता याला कड आणायला ठेवून दिलेलं आहे. तोपर्यंत आपण माशांचं आपल्याला जे फ्राय करायचे आहेत मासे, त्याचं मी मसाला तयार करून घेते. तर हे जे आहे ना, आलं लसूण मी हे खलबत्त्यावर ठेचून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, कोथिंबीर घालायची. हे आहे कोकमचं आगळ. जर कोकमचं आगळ नसलं तर तुम्ही चिंचेचं पाणी पण घालू शकता. आता याच्यामध्ये घालायचं आहे काश्मीरी मिरची पावडर, म्हणजे कलर खूप छान येतो. हळद घालायची आहे आणि हा मालवणी मसाला मी घातलेला 2 चमचे. 2 म्हणजे तुम्हाला तिखट तुम्ही किती खाताय त्या हिशोबाने. आणि थोडासा गरम मसाला. आता हे सगळं मिक्सिंग करून घ्यायचं, हाताने चुरून घ्यायचं आहे, म्हणजे चांगलं ना असं लसूण वगैरे चांगली टेस्ट लागते त्याची. आता हे ना चांगलं असं बघा चुरून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे जरा हा मसाला व्यवस्थित ते माशांना लागला पाहिजे. तर आता हे थोडं मी पाणी घालते याच्यामध्ये. आता मी जे मासे मगाशी मी हे लावून ठेवले होते मीठ, ते चांगलं म्हणजे धुतले नव्हते, त्याच्यानंतर मी धुतले. मीठ लावून चांगले 15 मिनिटं असे मासे ठेवले होते आणि त्याच्यानं चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे ते मासे आणि मग ते घालायचे आहेत. कढीमध्ये पण मी तसंच केलेलं आहे. आणि आता हे मासे मी तर फ्राय करायसाठी तर चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे. म्हणजे तुम्ही म्हणाल का मीठ लावलंस आणि परत लगेच केलेस काय मासे, तसं नाही, मी धुतले आहे ते दाखवायला मी विसरले. आता हे ना चांगलं याला मसाला याला लावून घ्यायचा. तर ह्याला ना आपण सरंगा मासा म्हणतो, पापलेटसारखा प्रकार असतो. तर मुंबईच्या ठिकाणी याला हलवा बोललं जातं. तर चांगल्या ह्याला नाही मसाला हा लावून घ्यायचा आहे. आता हा साईडला ठेवून द्यायचा आहे. आता बघा मस्त असा हा कड आलेला आहे. थोड्या वेळ अजून एकदा हलवून घ्यायचं आणि परत झाकण लावून 2-3 मिनटं अजून वाफ द्यायची, म्हणजे चांगले उकळणार. जास्त मेन करायचं नाही ना, मासे एकदम कुस्करा होऊ शकतो. तर झाकण लावून मी 2-3 मिनटं वाफ करत घेते. आता आपण काय करायचं, दुसरे जे मासे आहेत ना ओले बोंबील, त्याला आपण मॅरिनेट करून घ्यायचं आहे. तर आता हे आलं लसूण मी खलबत्त्यावर मगाशी सांगितलं होतं ते मी ठेचून घेतलेलं, ते घेतलेलं आहे. तर 1 चमचापर्यंत आहे ते. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम मसाला घातला अर्धा चमचा, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि चवीनुसार आपल्याला जेवढा पण मसाला तिखट लागतो त्या हिशोबाने घालायचा. तर मी मालवणी मसाला घातलेला आहे, तर 1-1.5 चमचा घातलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण आगळ घालायचं. आगळ नसेल तर तुम्ही लिंबू घालू शकता किंवा चिंचेचा कोळ पण घालू शकता. मीठ घालायचं चवीनुसार. आणि आता हे सगळं व्यवस्थित एकदा कुस्करून घ्यायचं सगळं एकत्र. आणि ह्याच्यात थोडंसं पाणी घालायचं. तर ह्याच्यात जास्त पाणी घालू नका, कारण बोंबीलला पाणी खूप सुटलं जातं. त्याच्यामुळे शक्यतो पाणी नाही घातलं तरी चालेल, पण थोडंसं आपलं ते मसाले व्यवस्थित एकदा लागले पाहिजे म्हणून मी ते थोडंसं पाणी घातलं. आता हे सगळ्या बोंबीलला ना हे मसाला आपण लावून घ्यायचा आहे सगळा. तर आता ह्याला पण तसंच मसाला हा सगळा लावायचा आहे आणि तसंच ते मॅरिनेट करून 10 मिनटासाठी, जोपर्यंत ते मासे वगैरे सगळे कढी होईपर्यंत हे मासे चांगले मॅरिनेट होऊन जातात.
आता हे साईडला ठेवून द्यायचं. ह्याला सारखं असं पाणी सुटत राहणार, त्याच्यामुळे हे जास्त वेळ ठेवू नका, लगेच फ्राय करून टाका. आता चांगले हे तिटलं पण रेडी आहे. आता हे मी काढून घेते, म्हणजे उतरवून ठेवते, म्हणजे तयार आहे. तर तोपर्यंत तवा मी ठेवला आहे चुलीवर. आता हे घेतलेलं आहे अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, थोडासा असा रवा घेतला आहे. रवा थोडाच घ्यायचा, जास्त घेऊ नका. आणि थोडासा बेसन घेतलं, तर बेसन हे 2 चमचे घेतलेलं आहे. रवा बघायला 3-4 चमचे मी रवा घेतलेला आहे. आणि थोडासा मसाला घातलेला आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्त नाही घालायचं आहे. तवा पण चांगला आता गरम झालेला आहे. आता त्याच्यात तेल घालायचं आहे. आणि जे मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं आहे सरंगा मासा, त्याला मी लावून घेतलेला आहे रवा. आणि हे सगळं तेलावर चांगलं हे तव्यावर मासे हे करायचे, तेलामध्ये सोडायचे. आणि मग व्यवस्थित असे बारीक ह्याच्यावर हे फ्राय करून घ्यायचे आहे. तर आता मी हे तुम्हाला दाखवते बघा. मस्त असे चांगला तवाही गरम आहे आणि चांगलं असं आग पण मी कमी ठेवलेली आहे, जास्त फास्ट ठेवायची नाही. म्हणजे गॅस जरी तुम्ही गॅसवर केला तरी बारीक गॅसवरच करायचे आहेत मासे, त्याच्यामुळे कुरकुरीतपणा येतो माशांना. आता बघा जरासुद्धा कुस्करलेला नाही आहे बघा. तर मासे सोडल्यानंतर लगेच परतायचे नाही, जरा 2-3 मिनटं 4-5 मिनटं तरी राहून द्यायचं आणि नंतर दुसऱ्या बाजूने परतायचे. तोपर्यंत आता मी या बोंबीलला पण रवा आणि तांदळाचं पीठ लावून घेते, जे बॅटर करून ठेवलेलं आहे ते. आता बोंबीलला पाणी सुटत राहतं आणि मग ते चिपचिपीत असं होणार आणि मग ते असे कुरकुरीत होणार नाही, बिलबिलीत राहणार ते असे. तर त्यासाठी असं हे पटकन आपण हे लावून घ्यायचं आहे. आता जे मासे मी ठेवलेले ते पण रेडी आहेत. आता मी ते काढून घेते. पहिले एका बाजूने एकदा परतून घेते. हे बघा मस्त असा कलर सुंदर आलेला आहे. आणि चुलीच्या ज्या ह्याच्यामध्ये आपण करतो त्याच्यामुळे मस्त चवीला अप्रतिम लागतात हे मासे, चवच वेगळी लागते. आता हे मी काढून घेणार आहे. झालेले आहेत मासे. आता हे मासे सगळे आपण काढून घ्यायचे. आता दुसरे आता मी बोंबील पण तसेच फ्राय करून घेते. तर बोंबीलला पण तसंच फ्राय करायचं, तेल घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हे बोंबील बारीक ह्याच्यावरच आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे असे कुरकुरीतपणा यायसाठी. आता हे ह्याच्यामध्ये मी घालून ह्याला बाजूने तेल परत सोडणार आहे, कारण तेल जरा कमी आहे त्याच्यामुळे. चांगले असं हे बारीक ह्याच्यावरच राहू द्या आणि चांगले असे व्यवस्थित क्रिस्पी होऊन द्या. आता मी हे तुम्हाला दाखवते. तर 5 म्हणजे 4-5 मिनटानंतर बघायचे आणि मग पलटी करायचे ते मासे. तर आता एका बाजूने मी परतून घेते. आता एका बाजूने मी सगळे मासे हे परतून घेते बोंबील. तर बघा मस्त असा जरासुद्धा कुस्करलेला नाही आहे. तर असे करून मी सगळे हे परतून घेते आणि दुसऱ्या बाजूनी पण तसंच 4-5 मिनटं असं जरा बारीक ह्याच्यावर परतून घ्यायचे, म्हणजे जरा क्रिस्पीपणा येण्यासाठी. नाही तर बोंबील हा कुस्करू शकतो लगेच. तर तयार आहे मासे, सगळे रेडी आहेत खायला. चांगली थोडीशी कोथिंबीर, हवं तर थोडंसं लिंबू वरती पिळायचा, अजून छान लागतात. तर तयार आहे सरंगा माशाची कढी. खाऊ किया, मस्त अशी रेसिपी आहे आणि करायला पण झटपट आहे. काही जास्त साहित्य पण लागलेलं नाही आहे. तर आता दुसरे आहे, मी तुम्हाला तिटलं दाखवते. तिटलं पण मस्तच आहे. तर हे मस्त असं काटेरी मासा आहे. तर लहान मुलं तर खाऊ शकत नाही, पण आपल्या मोठ्या माणसांना, आमच्याकडे गावामध्ये जी वयस्कर जी माणसं आहेत त्यांना ना जास्त करून असे काटेरी मासेच आवडतात. तर असं हे तिटलं केलेलं आहे मी. हे आहेत बोंबील फ्राय. तर बोंबील हे मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत आणि बघा बघून असं तोंडाला पाणी सुटणारे असे बोंबील आहेत. आता त्याच्याबरोबर मी आता बनवलेले सरंगा माशाचे म्हणजे किंवा हलव्या माशाचे कापे पण मी भाजलेले आहेत. तर मस्त बघा कलर बघा सुंदर आलेला आहे. हॉटेलपेक्षा पण अप्रतिम चव आहे. आमच्याकडे कोकणामध्ये अशी पूर्वीची जी माणसं आहेत ना तशी चुलीवर जेवण वगैरे करायची. आता कसं गॅस वगैरे आल्यामुळे चुलीचा वापर जरा कमीच झालेला आहे, पण चुलीची जी चव असते ना ती अप्रतिम असते, खूप छान लागतं. त्याची जी माशाची कढीची जी चव वगैरे असते, मासे फ्रायची जी चव असते ती कुठेच तुम्हाला भेटणार नाही. ते चुलीवरच खूप छान होतात.
आणि आमच्या ह्या मालवणी स्टाईलमध्ये माशाची कढी ना एकदम अप्रतिम लागते. तर तुम्हाला जर माशाची कढी जर करायची असेल तर ह्या पद्धतीत एकदा करून पहा. तारली माशाचं तिटलं करून पहा आणि असे ह्या माझ्या पद्धतीत मासे फ्राय करून पण पहा. खूप छान लागतात, खूप टेस्टी लागतात. तर जर तुमच्याकडे चूल वगैरे नसेल तर तुम्ही गॅसवर पण करू शकता, पण अशा ह्या पद्धतीत करून पहा. खूप तुम्हाला रेसिपी तुमच्या खूप छान होतील. आणि तुम्हाला जर ह्या रेसिपी जर आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला ना सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे चॅनल लाईक करायला पण विसरू नका आणि माझ्या चॅनलला शेअर करायला पण विसरू नका. कारण ह्या मागची ना मेहनत पण तुम्ही समजून घ्या, खूप मेहनत करावी लागते. तर मी हा तुमच्यासाठी छोटासा असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे. तर जर तुम्हाला हा आवडला असेल ना तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. जर या रेसिपी तुम्हाला आवडल्या असेल तर मी तुमच्यासाठी परत ट्राय करेन.